हॅलो फ्रेंड्स, माझं नाव चैतन्य पत्केन. वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. खूप दिवसांनी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. ॲक्च्युली मी पूर्ण वर्ल्ड कप भर पण एक पण व्हिडिओ बनवला नव्हता, कारण माझं कॉलेजचं काम चालू होतं फायनल इयरचं. जसं की तुम्हाला माहितीच आहे, कॉलेज वर्क तुम्हाला इग्नोर नाही करता येत. वी हॅव टू डू दॅट. मला पण खूप फॅन्सशी आणि माझ्या सबस्क्रायबर्सशी इंटरॅक्ट करायची खूप दिवसापासून इच्छा होती. माझं हे पण मन होतं की एखादा व्हिडिओ आपण टीम इंडियावर बनवू, की व्हॉट वर द कॉजेस की आपण एवढ्या लवकर वर्ल्ड कपच्या बाहेर सेमीफायनलमध्ये फेकलो गेलो. मी लवकर का म्हणतो आहे, कारण वी हॅड द टॅलेंट टू विन दिस वर्ल्ड कप, आणि रिपीटेड मिस्टेक्समुळे आपण हा वर्ल्ड कप परत गमावला आणि आपल्या बॉलिंगमुळेच गमावला. आता त्याच्यासाठी सिलेक्टर रिस्पॉन्सिबल आहे, कोच रिस्पॉन्सिबल आहे, मॅनेजमेंट रिस्पॉन्सिबल आहे, का आपले प्लेयर्स रिस्पॉन्सिबल आहे, हे पोस्टमार्टम मी नंतर एका व्हिडिओमध्ये करेलच. बट मी आज व्हिडिओ एका वेगळ्या कारणासाठी करतो आहे, आणि एका माणसाच्याला जी कावीळ झालेली आहे, कावीळ मी अक्षरशः तोच शब्द वापरेल, आता त्याला फरक तर काही पडणार नाही. असं म्हणतात की ज्याला कावीळ झाली आहे त्याला सगळं पिवळंच दिसतं, बट मी माझ्या पद्धतीने आय विल ट्राय टू पुट सम सेन्स इन इट्स माइंड. आणि मी हा व्हिडिओ डेडिकेट करतो आहे PCBचे जे चेअरमन आहे रमीज राजा यांना. रमीज राजांनी पाकिस्तानमध्ये एका चॅनलला सांगितलं की आम्ही ॲग्रेसिव्ह स्टान्स ॲडॉप्ट करू इंडियाविरोधात, की समजा जर 2023च्या एशिया कपसाठी टीम इंडिया पाकिस्तानमध्ये गेली नाही, तर जो वर्ल्ड कप होणार आहे 3 महिन्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, जो कम्प्लिटली इंडियामध्ये होईल. जसं की तुम्हाला मी परत एकदा सांगतो, 2023चा वर्ल्ड कप इंडियामध्येच होईल. तुम्हाला आठवत असेल की 2011चा जो वर्ल्ड कप होता तो बांगलादेश, श्रीलंका आणि इंडियामध्ये खेळवला गेला होता. बट एनिवेज, तो आपला पॉईंट नाही आहे. मला असं म्हणायचं आहे, समजा जर इंडियाने आपल्याला कडे व्हिजिट नाही केली, तर पाकिस्तान पण इंडियामध्ये वर्ल्ड कपसाठी जाणार नाही, आणि पाकिस्तान नाही तर वर्ल्ड कप कोण बघेल. आता हा जो गोड गैरसमज रमीज राजाचा झालेला आहे, किंवा तो मुद्दामून वेंडेटा काढायचा प्रयत्न करतात येते, हे तुम्हाला नक्की मी कळवतो. आणि माझ्या भाषेत जरासं ठणकावून सांगतो त्यांना की तुम्ही रेव्हेन्यू कम्पेअर करा पाकिस्तान क्रिकेट बोर्डचा आणि BCCIचा. BCCIला 44,000 करोड रुपयापेक्षा जास्त रक्कम मिळालेली आहे फक्त 10 वर्षासाठी IPL राईट्स अँड कॉन्ट्रॅक्ट्सून. BCCIचा जो नेट प्रॉफिट आहे तो 12,000 करोडच्या वर आहे फॉर द फिस्कल इयर 2021-2022, आणि 2022-23 इट इज एस्टिमेटेड दॅट इट इज समवेअर अराउंड द रिजन ऑफ 12,000 करोड प्लस, म्हणजे 12,000 करोड. आता तुम्ही विचार करा, कुठे 12,000 करोड आणि कुठे 800 करोड. पण जी मनात जो भारताविरुद्ध आकस आहे, जो वेंडेटा आहे, दॅट इज ब्लाइंड साइडिंग हिज जजमेंट. मला असं आधी वाटलं होतं की रमीश राजा खूप सेन्सिबल काम करताय, बट त्यांनी पण नेहमीचे जे पाकिस्तानी ॲडमिनिस्ट्रेटर्स असतात त्यांच्यासाठीच लाईन टो करायला सुरुवात करून दिलेली आहे एखाद्या मूर्खासारखी. एवढं म्हणजे तुम्ही इंडियाला हेट करता की ते वेळोवेळी तुमच्या स्टेटमेंट्सून तुम्ही दाखवून देतात की आपलं चांगलं नाही होत ना, तर आपण यांना कसं तरी कुठून बदनाम करूया, टार्गेट करूया, इंडियन गव्हर्नमेंटला पण टार्गेट करूया. आता जय शहा, जे ऑनररी जय शहा, जे BCCIचे सेक्रेटरी आहे, ही इज ऑल्सो द ACC प्रेसिडेंट, त्यांनी सांगून दिलेलं आहे की एशिया कप हा न्यूट्रल वेन्यूवर खेळवण्यात येईल आणि टीम इंडिया अंडर नो सर्कमस्टान्सेस बिलकुल पाकिस्तानमध्ये जाणार नाही. आता पाकिस्तानची दुटप्पी स्वभाव किंवा हिपोक्रेसी मी म्हणतो ते बघा कशी असते. यू एक्सपेक्ट दॅट यू हेट, वी एक्सपेक्ट दॅट यू हेट अस, म्हणजे तुम्ही आम्हाला हेट करा, पाण्यात बघा, पण तुम्ही आमच्यासोबत खेळा, जेणेकरून आमची जी कफल्लक परिस्थिती आहे पाकिस्तान क्रिकेट बोर्डची ती सुधरेल, आमच्या प्लेयर्सला जास्त मिळतील. म्हणजे तुम्ही रमीज राजाचे जी मेंटॅलिटी आहे किंवा जे पाकिस्तानी नेक्सिसची मेंटॅलिटी असते ती लक्षात ठेवा. ते आपल्याला खूप हेट करतील, ते आपल्याला पाण्यात पाहतील, ते आपलं दरवेळेला वाईट हो असं चिंतील, बट त्यांना आपलीच गरज पडेल. का? कारण त्यांना त्यांचे खिसे भरायचे, दे वॉन्ट टू फिल देअर कॉफर्स. आणि त्यांचा जो कफल्लकपणा आहे जो जगासमोर वेळोवेळी दिसून येतोच IMF बेलआउट्समुळे, तो त्यांना कमी करायचा आहे. आणि रमीज राजांनी असं पण म्हटलं होतं की आम्हाला आमची क्रिकेट इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची. आता तुम्ही मार्केट इकॉनॉमिक्समध्ये गेलं तर इंडियाचं पॉप्युलेशन आहे 140 करोड आणि पाकिस्तानचं नियर अबाउट 22 करोड. तर आणि जो डॉलरचा रेट आहे तो पाकिस्तानमध्ये ॲक्च्युली 200 केव्हाच पार निघून गेलेला आहे. आणि आपला डिस्पाईट द जिओ पॉलिटिकल टर्मॉइल, आता हा परत माझा विषय नाही आहे पण मी नीट सांगतो आहे,
81 पर्यंत आपला डॉलर आहे. सो इंडिया आणि पाकिस्तानचं एखादा मूर्ख पण सांगेल कंपॅरिझन केलं क्रिकेट इकॉनॉमीचं, तर इंडिया इज माइल्स अहेड. आणि मी असं पण म्हणेल की ICCपेक्षा जास्त इन्फ्लुएन्स हे ओपन सिक्रेट आहे, BCCIचं आहे, अँड वी शुड बी प्राऊड ऑफ दॅट. ते पण त्यांचं जळतं पाकिस्तान क्रिकेट बोर्डचं दरवेळेला का, कारण इंडियाचं कसं काही एवढं चांगलं आहे. मोहम्मद हफीज पण काही दिवसापूर्वी असं बोलला होता की एका चॅनलमध्ये एशिया कपमध्ये जे हजारो चॅनल असतात पाकिस्तानमध्ये, कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे. बट मी तुम्हाला एक स्टेटमेंट सांगतो की तो असं बोलला होता की इंडियाज आर लाडला ऑफ वर्ल्ड क्रिकेट कारण त्यांच्याकडे IPL आहे, त्यांच्याकडे खूप पैसे. म्हणजे इथून पण तुमचा जळण्याचा स्वभाव आपल्याला दिसून येतो. म्हणजे प्रत्येक एक्स क्रिकेटर आहे जे बोलत असतात की आम्हाला पीस मेंटेन करायचं आहे, आम्हाला ट्रँक्वलिटी मेंटेन करायची आहे, आम्हाला लोकांना एकत्र आणायचं आहे, दॅट इज लिटरली बुलशिट. मी जर असे स्ट्रॉंग वर्ड्स वापरतो आहे, बट इट इज वॉट इट इज. त्यांना फक्त त्यांचे खिसे भरून घ्यायचे आणि ते पाठीमागे मोदीच्या नावाने शिव्या घालायच्या, इंडियाच्या नावाने शिव्या घालायच्या, BCCIच्या नावाने शिव्या घालायच्या, अपनी दुकान चलनी चाहिए, हीच ही मेंटॅलिटी असते. आणि रमीज राजाचं मी त्यांना एक डायरेक्ट प्रश्न विचारतो की जे तुमच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्रायबर असतात, 85 का 90% सबस्क्रायबर तुमचे इंडियन असतात. ज्या वेळेला तुम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोझिशनमध्ये नसतात त्यावेळेला टीम इंडियाची प्रत्येक मॅच ॲनालिसिस करतात पैशासाठी, प्रत्येक मॅच ॲनालिसिस करतात व्ह्यूजसाठी, प्रत्येक मॅचचं ॲनालिसिस चांगलं चांगलं बोलायचं टीम इंडियाबद्दल, जेणेकरून व्ह्यूज वाढतील, तुमच्या लाईक्स वाढतील, तुमच्या खिशात पैसे होतील. आणि ज्या वेळेपासून इम्रान खान जो फॉर्मर प्राईम मिनिस्टर आहे पाकिस्तानचे, त्यांनी रमीज राजाला अपॉइंट केलं आणि त्यांनी कळलं त्यांना की मोदी गव्हर्नमेंट खूप स्ट्रॉंग आहे. आता मी मोदी गव्हर्नमेंटचा फॅन बॉय म्हणून नाही म्हणत आहे, बट टीम इंडियासोबत क्रिकेट रिलेशन्स जोपर्यंत BJP गव्हर्नमेंट आहे तोपर्यंत एस्टॅब्लिश होणार नाही, कारण टीम इंडियाची फिलॉसॉफी एकदम चांगली आहे की टेररिझम आणि क्रिकेट शुड नॉट गो हँड इन हँड. आणि खूप मूर्खांना इथे पण वाटतं की इंडिया पाकिस्तान बायलॅटरल क्रिकेट परत सुरू करावा, चांगले रिलेशन मेंटेन होतील, पीस अँड ट्रॅन्क्वॅलिटी येईल, पण असं बिलकुल होणार नाही. पाकिस्तानने वेळोवेळी आपल्या पाठीमागे खंजीर खुपसला आहे अँड वी शुड नॉट ट्रस्ट देम. डिप्लोमॅटिक चॅनल भले इंडियाने ओपन ठेवायला पाहिजे पाकिस्तानसोबत, बट जस्ट प्लेइंग क्रिकेट विथ देम आणि परत आपल्या पायावर दोंडा मारून घ्यायचा हा मूर्खपणा करायचा नाही. आणि मी आपल्या गव्हर्नमेंटचा सपोर्ट करतो की पाकिस्तानसोबत बिलकुल क्रिकेट नाही खेळायला पाहिजे. आपण पाकिस्तानसोबत खेळत नाही आहे म्हणून पाकिस्तान आयसोलेट होत आहे, हे तुम्ही लक्षात घ्या, हे फॅक्ट तुम्ही बिलकुल लक्षात घ्या. जर तुम्ही इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट केलं, आपले प्रो कबड्डी स्टार्स पवन शेहरावत म्हणा किंवा बाकीचे जे सुपरस्टार आहे ते बाबर आजमपेक्षा दुप्पट त्रिप्पट जास्त कमावतात, हे पण त्यांच्या फ्रस्ट्रेशनचं एक खूप मोठा सोर्स आहे की इवन द कबड्डी प्लेयर्स ऑफ इंडिया अर्न मोर देन द क्रिकेटर्स ऑफ पाकिस्तान. आणि तुम्ही रिटेनर कॉन्ट्रॅक्ट्सकडे तर बघूच नका, विराट कोहली, जसप्रीत बुमराह, रोहित शर्मा प्रत्येकाला 15-15 लाख रुपये मिळतात प्रत्येक टेस्ट मॅचचे. आणि बाबर आजम ॲज इन कम्पॅरिझन कुठे पण नाही आहे. आणि पाकिस्तानचे मूर्ख काय काय असतात की ते विराट कोहली आणि बाबर आजमचं कम्पॅरिझन करत असतात, सो दे आर ॲक्च्युली ब्लाइंड साइडेड बाय देअर हेट टुवर्ड्स इंडिया. आणि रमीज राजा, मी तुम्हाला परत या माणसाची मेंटॅलिटी काय सांगेल, ज्यावेळेला तो PCB चेअरमन म्हणून डाऊन होईल आणि लगेच महिन्यानंतर तो त्याच्या चॅनलचे ॲनालिसिस करायला लागेल आणि परत इंडियाबद्दल चांगलं बोलेल, खूप चांगलं बोलायचं, अपनी दुकान चलती राहणी चाहिए, आपली पब्लिकची पण रिस्पॉन्सिबिलिटी बनते की अशा लोकांचा जो दुटप्पी काय म्हणतात त्याला जो चेहरा आहे तो आपल्याला नीट ओळखायला हवा. की वेन रमीज राजा इज इन पोझिशन ऑफ पॉवर तो इंडियाला धमकी देतोय, अरे तुमची आता जाऊ दे, मी स्ट्रॉंग वर्ड्स नाही यूज करत, बट कुठे 800 करोड रेव्हेन्यू, कुठे 40,000-30,000 करोडचं रेव्हेन्यू, ही इज ॲक्च्युली नॉट इन हिज सेन्सेस. आणि ते म्हणत आहे की $1 billion इंडस्ट्रीला हरवलं, $1 billion इंडस्ट्रीला हरवलं. मी त्यांचा गैरसमज दूर करतो, ऑल्दो पाकिस्तान साऊथ आफ्रिकेविरुद्ध खूप चांगलं खेळलं, न्यूझीलंड विरुद्ध पण खूप चांगलं खेळलं सेमीफायनलमध्ये, बट नेदरलँड्सनी साऊथ आफ्रिकेला हरवून पाकिस्तानला खैरात दिली आहे, म्हणून पाकिस्तान फायनलमध्ये पोचायच्या काबिले. नो डाऊट त्यांची बॉलिंग इंडियापेक्षा चांगली आहे हे मी अनफॉर्च्युनेटली मान्य करतो, बट जिथे वेअर इट इज ड्यू टू गिव्ह क्रेडिट मी नक्की क्रेडिट देईन. पण असं म्हणणं की तुम्ही नेदरलँड्सनी साऊथ आफ्रिकाला हरवलं म्हणून तुम्ही फायनलमध्ये पोचले आणि म्हणायचं की $1 billion इंडस्ट्रीपेक्षा पण आमचा परफॉर्मन्स चांगला आहे, ही इज ॲक्च्युली लिव्हिंग इन फूल्स वर्ल्ड. रमीज राजा, मूर्खांच्या नंदनवनात राहू नकोस.
आणि आधी पण तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यापूर्वी रमीज राजाने कंपॅरिझन केलं होतं की ज्या वेळेला पाकिस्तानची क्रिकेट इकॉनॉमी फ्लरिश होईल त्यावेळेला मी बघतो की आयपीएलमध्ये कोण प्लेअर खेळायला जातील, सगळे तोडीचे तोडीचे फॉरेन प्लेअर, चांगले चांगले फॉरेन प्लेअर PSL मध्ये खेळतील. नंतर अक्षरशः लाजिरवाण्यारीत्या त्यांना हे स्टेटमेंट मागे घ्यावं लागलं होतं आणि ते बोलले होते की मला तर माहिती आहे की इंडियाची पॉप्युलेशन खूप जास्त आहे, आपली क्रिकेटर इकॉनॉमी त्यांची बरोबरी कधीच नाही करू शकणार. सो स्वतःच बकवास करायची, मग स्वतःलाच स्वतःच्याच तोंडावर पडायचं आणि परत ती बकवास चालू ठेवायची. तुम्हाला आठवत असेल की एका इंडियन जर्नलिस्टचा त्यांनी फोन पण खेचून घेतला होता, बदतमीजी केली होती त्याच्यासमोर, कारण वी आर फ्रॉम इंडिया. अरे काय बकवास आहे ही, समजा आम्ही तुमच्यासोबत क्रिकेट खेळत नाही आहे तर तुम्ही या खालच्या लेवलला याल? अरे तुम्ही आमची कंपॅरिझन कधी करू शकणार नाही, इंडिया टायटन आहे वर्ल्ड क्रिकेटमध्ये, आयपीएलमुळे म्हणा किंवा BCCIच्या ॲडमिनिस्ट्रेशनमुळे म्हणा. इंडियामध्ये पण लोकं BCCIला खूप हेट करतात, BCCI एक गोष्ट चांगली करते तर त्यांच्या 10 चांगलं, एक गोष्ट खराब करते तर त्यांच्या 10 वाईट गोष्टी झाकल्या जातात. असं बिलकुल होता कामा नाही आणि मी BCCIला पूर्णपणे सपोर्ट करतो की आपण पाकिस्तानसमोर बायलॅटरल क्रिकेट रिझ्यूम करायला नाही पाहिजेत. आणि रमीज राजा जर या गलत फेमीमध्ये आहे की समजा आपण तुम्ही इंडियाला धमकी देऊ, कॉन्फ्रंटेशन हे करू, कॉन्फ्रंटेशननी त्यांना अप्रोच करूया, दिस विल नॉट वर्क ॲट ऑल. मी हे तुम्हाला 2,000 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून देतो की इंडिया एशिया कपसाठी पाकिस्तानमध्ये जाणार नाही आणि झक मारून, मी परत शब्द वापरतोय, झक मारून पाकिस्तानला इंडियामध्ये 2023 वर्ल्ड कपसाठी यावंच लागेल, हे मी लिहून देतो तुम्हाला. आणि समजा जर तुम्हाला माझ्या या स्टेटमेंट पटलं नाही तर तुम्ही फक्त थोडे महिने थांबा, रमीज राजा हा खूप मोठा गिरगिट आहे जो त्याचं स्टेटमेंट परत बदलेल आणि पाकिस्तान टीम इंडियामध्ये येईल. आणि समजाच समजाच जर नाहीच आली तर नोबडी केअर्स अबाउट पाकिस्तान एनी मोर. मी असं म्हणेल की ICCला पण माहिती आहे इंडियाशी पंगा घ्यायचा नाही, सगळ्या टीम्स विजिट करतील, तुम्हाला नाही जायचं, नका येऊ, पण तुम्हाला झक मारून यावं लागेल, हे माझे स्टेटमेंट लक्षात ठेवा. कारण मी थोडंसं रफली बोलतोय, कारण मी पण रमीज राजाचा आधी खूप रिस्पेक्ट करायचो, पण जसा त्यांनी PCB चेअरमॅन झाल्या झाल्या रंग बदललेला आहे, इट इज इम्पेरेटिव्ह फॉर ऑल इंडियन्स. आणि जे रमीज स्पीक्सवर जे त्याचे सबस्क्रायबर्स आहे त्यांच्यासाठी पण, जे इंडियन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी पण हे माझा व्हिडिओ आहे की तुम्ही बघा, तुम्ही पाकिस्तानी लोकांना नीट ॲनालाइज करा. आता प्रत्येक माणूस असा आहे पाकिस्तानचा असं मी नाही म्हणत, पण इन जनरल त्यांची जी टेंडन्सी काय आहे ते तुम्ही नक्की लक्षात घ्या. दे हेट इंडिया आणि फक्त त्यांना टीम इंडिया आणि BCCI पैशासाठी प्यारी आहे. दे डोंट वॉन्ट टू हॅव कॉर्डियल रिलेशन्स विथ इंडिया ॲट ऑल. आणि जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये म्हटलंय, खंजीर तर त्यांनी एवढ्या वेळेला खुपसला आहे आपल्या पाठीमागे, वी हॅव बीन स्मार्ट नाव, आता ही गव्हर्नमेंट स्मार्ट आहे. मी आधीच्या गव्हर्नमेंटला पण क्रेडिट देईल की फक्त त्यांनी 2011-12 मध्ये सिरीज केली होती, बट त्या व्यतिरिक्त बिलकुल 2008, आज ॲक्च्युली मी ट्रिब्यूट पण पे करेल की जे दहशतवादी हल्ला क्रॉस बॉर्डरून झाला होता, त्याच्यानंतर आयपीएलमध्ये पाकिस्तानी प्लेयर्सला बॅन केलं होतं आणि त्याच्यानंतर आपण बायलॅटरल सिरीज खेळली नाही. आता हाच निर्णय पुढे पण कंटिन्यू राहील आणि रमीज राजा जेवढं बोलेल तेवढं त्याचं नुकसान होईल, हे त्यांनी नीट समजून घ्यायला हवं. समजा जर त्याला अजून चांगल्या भाषेत समजवायचं आहे तर मी अजून चांगला व्हिडिओ बनवेल, बट आय होपफुली तो व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचेल. आणि मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला लाईक करता येईल, शेअर करता येईल, तेवढा फ्रेंड्सला फॉरवर्ड करा. आणि हे बघा, तुम्हाला सबस्क्राईब करायचं माझं चॅनल तर करा, नाही करायचं नका करू, पण हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, इट्स अप टू यू. सबस्क्राईब केलं तर चांगलंच आहे, मला फीडबॅक तुमचा खूप महत्त्वाचा आहे, खूप मोलाचा आहे, बट हा शेअर करा. आणि त्यांची जी पाकिस्तानी मेंटॅलिटी आहे ते लोकांना तुम्ही दाखवून द्या, हीच माझी हंबल रिक्वेस्ट राहील. सो रमीज राजा, यू बेटर नॉट क्रॉस युअर लाईन वाईल क्रिटिसायझिंग टीम इंडिया. आणि जी नेदरलँड्सनी खैरात दिली आहे साऊथ आफ्रिकेला हरवून जी पाकिस्तान फायनलमध्ये पोचली, त्याच्यावर बिलकुल उडू नका. लक्षात ठेवा, टीम इंडिया हा वर्ल्ड कप हरली तर हरली, पुढचा वर्ल्ड कप आम्ही दिमाखात जिंकू आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पण जिंकून दाखवू, हे माझा माझ्या टीम इंडियावर नक्की विश्वास आहे. कारण
समय का तो ऐसा है, अच्छा भी रहता नहीं है समय, पर बुरा समय भी नहीं रहता, वक्त बदलता है। फक्त मी फॅन्सला रिक्वेस्ट करेल की तुम्ही टीम इंडियासोबत स्ट्रॉंगली सपोर्ट करा त्यांना, आणि समजा आता कोणी मुद्दामून पण हरत नाही, ठीक आहे आपण ॲनालिसिस करूया त्याचं, जसं की मी सांगितलं पोस्टमार्टम करेल, बट आपले प्लेयर्स पण काय खुश नसतील झालेले, तर त्यांच्या मागे स्टिक करा, कारण क्रिकेटच एक असं इमोशन आहे टीम इंडियासाठी की जे लोकांसाठी ते त्यांच्या मनात खूप जवळचं आहे। सो तुम्हाला माझा रमीज राजाला रिस्पॉन्स कसा वाटला हे जरूर नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये, आणि टीम इंडियानी अजून काय स्टेप्स घ्यायला पाहिजे पाकिस्तानला ACC मध्ये आणि ICC मध्ये आयसोलेट करायला आणि अजून प्रेशर करायला, हे जरूर तुम्ही खाली मला कॉमेंट बॉक्समध्ये न विसरता सांगा, आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा पुढच्या नोटिफिकेशनसाठी। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, टिल देन एव्हरी वन बाय, अँड ऑल ऑफ यू टेक केअर ऑफ युअर सेल्फ्स।